भाजी आम्ही कापली आहे. करणावं फोडणी देणं त्यांचा काम बरोबर विषय आचार्यांचा. आमचं काम काय खोबरा कात नाही मिरची कापली फोड मोठी दाढी बघतोय मी आता जी बारीक गावात ती आमची शॉर्टिंग समजते दोघांची आणि जाडजे गावात 4 जण होता म्हणजे स्वतःचा हात बाहेर काढून घेतात. आम्ही जे होतो ते बारीक आम्ही लहान बरोबर आणि मोठा सरकार येईल त्याच्यामुळे कसं झालं जे मोठे पुढे गावती ते मोठ्या सरकारने केले छोटाच असतात तर आम्ही बरोबर असं काय तू वावरता दमलास तू रे तयारीतच तिसऱ्यांदा आज होते तिसऱ्यांदा नंबर लागत नाही. नंबर कसो लागा थांब वाईस थांब वय बाहेर वय थांब धीर धर खीरवालो रेलो खीरवालो राहलो काय धीर धर मग खीर येत लिया ए इन्या अरे खीर खाया खीर म्हणून मारा निला खाता आपल्या कोणे कवनी विचित्र पुतळा जेवावया बैसला पात्री जेवण जेविता तिबळे पात्रेची तो भक्षिला त्याची जेवणिता वनात फिरता सूर्यास पार्थी सदा बोले विठ्ठल हा पदार्थ उमगा शन्मांशीचा वायदा सुद्धा पार्वतीमध्ये. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता सकाळचे 11:15 झालेत आणि आता गेल्या तासाभरापूर्वीच मी गावी आलो आहे. तुम्ही आधीच्या व्हिडिओत बघितलं असेल मी गावी आलेलो, पण 2 दिवसापूर्वी मी मुंबईत गेलो कारण की मुंबईत मला फोटोशूटचं काम होतं आणि ते करून मी आज सकाळी आता 9:30 वाजता आलो आहे. आणि एवढं अर्जंट येण्याचं कारण म्हणजे टिपरासाठी आलो. आधीच्या व्हिडिओत पण मी सांगितलेलं टिपरात मी येणार आहे म्हणून. तर टिप्पर म्हणजे काय या अशा बऱ्याच कमेंट होत्या. तर टिप्पर म्हणजे आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमेला इकडच्या आमच्या बोलीभाषेत टिप्पर असं म्हटलं जातं. आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि त्यानिमित्त प्रत्येक गावोगावी त्यांच्या ग्रामदैवतेच्या मंदिरामध्ये उत्सव असतो. तसंच आमच्याही मंदिरात श्री गांगेश्वराच्या मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव आहे, म्हणजे दरवर्षीच असतो. आणि त्यासाठी मुंबईतून बरेच चाकरमानी या दिवशी आवर्जून येतात. म्हणजे एरवी कधी वर्षभर आले नसतील तरी या उत्सवाला येतात. त्यामुळे खूप गर्दी पण असते. एक वेगळीच मजा असते या उत्सवात. म्हणजे तुम्हाला आता कळेल पुढच्या व्हिडिओत. ज्यांनी आधी गेल्या वर्षीच आमचा व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहिती असेल. अजूनही तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी वर आय बटनमध्ये त्याची लिंक देतो आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी पण देईन. आणि आता चाललो आहे खाली आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात. बाबू सकाळी 8:30 वाजताच गेला आहे कारण की सकाळपासून तिथे खूप वर्दळ असते. आता सध्या जेवणाची तयारी चालू आहे. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला जाईल. त्याचबरोबर देवळाच्या सजावटीचं पण काम चालू आहे आणि त्यानंतर सर्व ग्रामस्थ जेवायला बसतील आणि आत्ता सकाळचा दिनक्रम तेवढा आटपेल. त्यानंतर आपला रात्री टिपराचा मेन उत्सव चालू होईल आणि तो पण बघायला मिळेल. तिथे काय काय मजा येते ते पण आपण बघूया. आणि या त्रिपुरारी पौर्णिमेचा आमच्या गावातील उत्सव तुम्हाला कसा वाटला हे खाली कमेंट करून नक्की कळवा. तर चला आता खाली जाऊया. बाबू वाट बघतो आहे. 2-3 फोन झाले त्याचे. कधी मित्रांनो आताच आपल्या गांगेश्वराच्या मंदिराजवळ पोहोचलो आहे आणि हा रस्ता तुम्ही बघत असाल तर हा रस्ता तुम्ही आधी पण एका मूवीमध्ये बघितला असेल. बाजी नावाचा मराठी चित्रपट आहे. त्या चित्रपटात अमृता खानविलकरची जी एंट्री झालेली ती याच एवढ्या गल्लीत शूट केलेली होती आणि पुढे पण त्याचे काही शॉट घेतलेले होते. ते शॉट्स मिळाले तर मी या व्हिडिओ ते दाखवेन.
आता सगळी आपली गडबड चालू आहे जेवणाची वगैरे सजावटीची. आता सगळ्या कार्यक्रमाला हळूहळू सुरुवात होईल, तर तसं तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे बघू शकता मागे सगळी जेवणाची तयारी चालू आहे आणि आता जेवणाच्या पंक्ती लागतील. जेवायला पण संपूर्ण आपलं गाव येणार आहे, त्यामुळे तेव्हा पण एक वेगळीच मजा असते श्लोक वगैरे म्हणणाऱ्याची. तुम्ही आधी सकाळपासून होताच काय? अरे काय अरे वाजले किती आता येतात? नाही गाडीवर गावत नाही तुका तिट्यार येईल गुजरातला येईल. अरे कोणाक बनवतात काय तुका का बोलवते काय मोबाईल नाही चार्जिंग ह्या नाही. मग मोबाईल नाही तो नाही चार्जिंग. मग येतात कशा तुम्ही चार्जिंग नाही तर चार्जिंग चार्जिंग करून येतात. तुम्ही आधी एवढ्या लेट ठेवून आवाज नाही आम्ही सगळं व्यवस्थित. ए बाबा आता सगळं जेवण झालं आणि जेव केला आता घेतो मी डायरेक्ट पानावर. आता सगळं जेवण झालं आणि किती तुम्ही जेव फोन केलास. किती फोन लावलं जरा थांब. किती फोन लावलं? 8:30. सगळा सामग्री सगळी आणलेली होती. काय होतास? लेट तुम्ही काय होतास? थंड बिंड आणलेला होता. थंड काय मग? नाही थंड आणता थंड झाला गरम. काय बाबा काय थंड झाला सांगू का? काय सांगलं तू मका सांग. काल रात्री सगळ्या पोरं ते सगळे बाहेर उभे का बोलू तिची कंपनी बाहेर उभे हो. बाहेर सगळी कंपनी तू काय सांग ह्यानी काय सांग थंड बिंड सगळ्या घेऊन येणार. थंड पाठवलेलं आहे, तुम्ही जागेवर नव्हता. पाठवलं तू कधी पाठवलं? रोज नाही कल होताच काय? अरे बाबा तुम्ही लई मुंबईवाले ना हे लई बनवले. गावातल्या लोकांना तुम्ही अडाणी काढला. तुमच्यापेक्षा ना हे गावातले लोक लई शाने. तमाका माहित आहे आधी. मशीन सकाळी आणलेलं. काय मशीन? मशीन काय तू का सांग मशीन आणि हो काय तर हात आता काम नाही करीत. नाही पहिल्या कप कप कप. अरे तास आणलेला आहे. काय तू का सांग सगळ्या सामग्री साहित्य सकट इल्लो एकदम. मग काय रात्री डबल वर बघूया आता काय तर जेवण कसं झालं त्याच्यावर मी ओळखते काय नाही, त्याच्यावर. भाजी आम्ही कापली आहे. करणावं फोडणी देणं त्यांचा काम आहे. बरोबर विषय आचार्यांचा. आमचं काम काय खोबरा कापणे मिरची कापणे. फोड मोठी दाढी बघतोय मी आता. जी बारीक गावात ती आमची शॉर्टिंग समजते दोघांची. आणि जाड जे गावात 4 जण होता. म्हणजे स्वतःच आधी हात बाहेर काढून काय घेतात. करते आम्ही जे होतो ते बारीक आम्ही लहान आहोत, बरोबर. आणि मोठा सरकार येईल त्याच्यामुळे कसं झालं, जे मोठे पुढे गावती ते मोठ्या सरकारने गेले. छोटं असतात तर आम्ही बरोबर नाही चांगला. आता काही चाललास काय पण तुम्ही तरी? कोण आपण तो तू कशाक चाललं पण? तुझा आणि गारण्याचा संबंध काय? बघू पैसे काय काय चालू गाव कितीची घरानं घालू कोण नाही ना. मग तू कशा घे थांब. ए थांब थांब. हा फक्त पाना ठेव आणि उचलूक. अरे कोणाक वाटता कोणाक माहिती गारणं घालतस? आता घाल बघूया. आता मी नाही घालणार आहे कारण कशा आता पण चालू गावकार कोणा? मोठो बस असताना मी उभं नाही समजला. मोठ्या तो मान पहिलो. मग तू कशा पहिलंस मग तरी सांग. काय अरे डिपराला जे हय कशा किलो काय कोण अरे ही आपली ही सगळी आपली पोरं आहेत. व्हायरल झाली. फेमस कर फेमस काही देत नाही तुका. खाता बंद आण फोड बघा. देवा किल्लो प्रसाद आहे बघा. तो गावकार असो. तुका तू गाराना घालू किलं की या खाऊ किलं? गाराना घालू. हे बघा इथे गाराना घाला जावा. हे जा आधी गाराना घाल. आता इले लोक गावकर जाम बिझी आहेत बघा खाण्यात.
आधी घाल पटकन. मोठे बस असताना मी घालत नाही. मन आहे रे, मन आहे तुका जमत. सरळ नाही बोल, नाही जमत आणि विषय सोड. नाही जमत. नाही जमत. मित्रांनो, आता जे तुम्ही मंदिर पाहिलं ते आपल्या भावाईचं मंदिर होतं आणि आता तिथे काका गेलेत गाराणं वगैरे घालायला आणि आता आपण आपल्या गांगेश्वराच्या मंदिरात जाऊया. तिथे आता पंक्ती वाढायला घेत आहेत जेवणाच्या, त्यासाठी जाऊया. चला. हॅलो. श्रीदेव गांगेश्वर त्रिपुरी उत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. थोड्याच वेळात महाप्रसादाला सुरुवात होत आहे, तरी सर्व आज ग्रामस्थ बंधू भगिनी, आलेले भाविक तसेच आज ग्रामस्थ मंडळी सर्वांनी लवकरात लवकर येऊन महाप्रसादाचा स्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद. एक बुवा दुसऱ्या बुवा वाटतात बघा, किती प्रेमात वाटतात तो थोडंसं बोल. यं ब्रह्मवेदान्तविदो वदन्ति परं प्रधानं पुरुषं तथाने विश्वोदकये कारणमीश्वरं वा तस्मै नमो विघ्नविनाशनाय मङ्गलमूर्ति. ओम ब्रह्मार्पणं ब्रह्महविर्ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिनाम्. ओम सहनावतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनामनीतमस्तु मा विद्विषावहे. ओम शांति शांति शांति. इकडे बघ, एका जागा नाही मिळाली त्याच्यामुळे आता माझ्यावर जळता. काय अजिबात नाही उठणार जागा काय टेन्शन घेऊ नको. काय प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा. अज्ञान त्वरो निबुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख वघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. शिवा पार्वतीपते. साधिके पूर्ण वैराग्यजाचे वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिकी सारिका मान्य ऐसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदासा समर्थ रामदास महाराज की जय. कैलास राडा शिवचंद्र मोडी फणींद्र मासाम कटी कारण्य सिंधू भव दुःखारी सुधबीड शंभो मदकोणतारी. हर मुखी घास घेता करावा विचार कशासाठी हे अन्न मी सेवणार. घडो माझिया हातुनी देश सेवा म्हणून मिळावी मला शक्ती देवा. पार्वतीपते. चरणकृतौवा नायजङ्करमजौवा श्रवण नयन जौवा मानसंवा परार्धौ विहितमेतौवा सर्वमेतक्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. नित्यानंद करे वरा भय करी सौंदर्य रत्न करे निर्धूताखिल घोर पावन करे प्रत्यक्ष माहेश्वरी. प्रादेयांचल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी. भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी अन्नपूर्णा माता की जय. दुसरी पंगत बसली पण आमचा काही नंबर लागलो नाही. काय तुमचा फोटो आमचा नंबर नाही लागला. दुबई जाणार. चल काय मग आता असोच आता वाढपी म्हणून काम करे. गर्दी बघा किती आहे ती. आता बहुतेक आमचं तिसऱ्या पंक्तीत नंबर लागत. तिसऱ्या तिसऱ्या पण नाही. तिसऱ्या आता थांबतोय मी बाहेरच थांबतोय.
मनारच घेतलास भाजीवाडूचा. हे जमता हे बघ बाबाकडे. मोठ्यान भाजी भाजी. अरे आवाज येत ना तुझे. हेंकावूया असं काय तू वावरता. दमलास तू रे. भाजी वाढून वाढून दमलेलो पोरगो. मुंबईतून खास भाजी वाढूसाठी बोलावलं. जमता. खीर खीर होई आता. खीर खीर हवी. पोरा खायत काय रे मनासारखी. खाऊ काय. अरे त्याने मुंबईवालीच खातात, बाकी गावातले नाही कोण. मग नाम घ्या मातृभूमीचे सहज स्मरण होते आपुल्या बांधवांचे. कृषीवल कृषी कर्मे राबती दिन राती श्रमिक श्रम करोनी वस्तू या निर्मितात स्मरण करून त्यांचे अन्न सेवा खुशाल उदर भरण आहे नित्य होण्या विशाल. तयारीतच तिसऱ्यांदा आज होते. तिसऱ्यांदा नंबर लागत नाही. नंबर कसो लागा. थांब वाईज थांब. वय बाहेर वय थांब. धीर धर. भूक लागली फायनली आमचा नंबर लागलेलो आहे. पापड. हा पापड नाही रे बाबा. बघा डाळ भात आणि भोपळ्याची भाजी आणि खीर. खीर पण खीर अजून वाढलेली नाही. बाबल्यान चालू पण गेला जेव. आणि गर्दी बघा. ही तिसरी पंगत चालू आहे आता. 2 वाजले त्यामुळे आमचा कंट्रोल होत नाही. त्यामुळे तिसऱ्या पंक्तीत अगर आम्ही थांबला आम्ही मॉप वेळ. आता डायरेक्ट गर्दी बघा. गर्दी तिसऱ्या पंक्तीत पण. अजून 2-3 पंक्ती जातील उठतील. चला आता जेव सुरुवात करूया आपण. आपल्यान केल्या ना तुम्ही पण येवा जेव. काय येतात ओके एकदम. हे एका वाढ अजून वाढ. तू वाढ घे एका वाढ. माझं आता माझी सुरुवात आता तरी पण वाढलंय. काय हो वय वाढा जरा तिला. विनोद करतो चालताना विनोद करतो. उठता बसता विनोद वाला होतो. खीरवालो खरं राहिलो. खीरवालो राहिलो काय. धीर धर मग खीर येत लिया. ए इन्या अरे खीर खया. खीर खीर म्हणन म्हणन मारा निला. खाता आपल्या पुरे मुंबईवाले म्हणून खीर टेका. मरालाच काय आता मी शेवट उठतो. घे बोबड घे तू. मरणाची गरम माझ्या उठलेला आधीच गुंड आलाय मी. हे पंक्ती उठले. उठ अजून काय चालूच आहे तुझा. तर आता जेवण झालेला आणि खीर गरम खीर खाऊन घामाघूम मूक झाला. आणि आता ही 4थी पंगत बसलेली आहे. बघा आता किती गर्दी आहे ती 4थ्या पंक्तीत. वाढती मंडळी आहे. तर मगाशी जी वाढायला होती ती आता सगळी जेवायला बसली आहेत. आणि अजून बहुतेक एक पंगत होईल. आणि
ते जेवणाचं काम अजून चालू आहे. जेवण अजून बनवत आहेत. भात कमी पडलं असं वाटतं. चालू आहे काम अजून. तर आता आपण घराकडे जाऊया. बाबलो पण येतात. हे जेवायचे कोण आहेत काय? हे प्रसाद घ्यायचे कोण आहेत काय? हे प्रसाद घ्यायचे, चला बसा इकडे. हे प्रसाद घ्यायचे कोण आहेत काय? आता ह्यो व्हिडिओ हेच संपणार. संध्याकाळचा व्हिडिओ तुमका उद्या मिळात, कारण की 2 व्हिडिओ एकत्र होणार नाहीत. तर आता उद्याच्या व्हिडिओत भेटूया, म्हणजे संध्याकाळी काय काय होतं आता बघूया. सर्व मानतेची सर्व वाकडी होता मध्ये मध्ये. माकडी म्हणजे तू करतोस आहे का वाकडी? तर अशा प्रकारे आम्ही मारला मारला दोघांनी दाबून. ह्यांना जास्त मारण्याची खाल्ल्या ह्यांना जास्त. आणि आता चालला चवीपुरता फक्त खाल्लं. जिरासाठी आम्ही गाडी न जाता चलत चाललेली. कोणे कवनी विचित्र पुतळा जेवावया बैसला, पात्री जेवण जेविता तिबळे पात्रेची तो भक्षिला, त्याची जेवणिता वनात फिरता सूर्यास पार्थी सदा, बोले विठ्ठल हा पदार्थ उमगा शनमानशीचा वायदा. सुद्धा पार्वतीमध्ये उडाला उडाला कपितो उडाला, समुद्र उलटो लंकेशी गेला, लंकेशी जाऊन विचार केला, नमस्कार माझा तया मारुतीला. पार्वती होते.